हाय मित्रांनो, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे। आणि आजचा आपला व्हिडिओ आहे SRPF भरतीबद्दल। गट क्रमांक 2 पुणे सफाईगार पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी ही जाहीर झाली आहे, त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे। पुढे उमेदवारांना सूचना आहेत। सफाईगार पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी। उमेदवारांना सूचना। उमेदवारांना कळवण्यात येते की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणेच्या स्थापनेवर रिक्त असलेल्या वर्ग 4 गट ड सफाईगार 2 पदांकरिता भरती आयोजित करण्यात आली होती। सदर सफाईगार पदाकरिता दिनांक 19/5/2022 रोजी व्यावसायिक चाचणी घेण्यात आली आहे। त्या अनुषंगाने सफाईगार पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी उमेदवारांनी आवेदन अर्जामध्ये भरलेली माहिती व कागदपत्र पडताळणीच्या दरम्यान सादर केलेल्या कागदपत्रावरून तसेच व्यावसायिक चाचणीच्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आली आहे। तरी अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी राज्य राखीव पोलीस बलाच्या www.maharashtrasrpf.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे। सदर गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादीतील उमेदवार यांनी सांख्यांकन फॉर्म भरणे व वैद्यकीय तपासणीकरिता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे येथे कार्यालयात समादेशक सहाय्यक यांचे समक्ष दिनांक 30/5/2022 रोजी सकाळी 11 वाजता हजर राहावे। दिनांक 26/5/2022। स्थळ आहे पुणे। मंगेश शिंदे समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे। तर या प्रकारे उमेदवारांसाठी सूचना होत्या। पुढे यादी आहे, आपण यादी स्क्रीनवर बघू शकतात। अंतिम निवड यादी, अनुक्रमणिका क्रमांक, चेस्ट क्रमांक, उमेदवाराचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, प्रवर्ग, शिक्षण आणि एकूण 100 पैकी गुण आहे 59, 58। तर या प्रकारे अंतिम निवड यादी आहे। खाली प्रतीक्षा यादी आहे, आपण स्क्रीनवर बघू शकतात। प्रतीक्षा यादी, क्रमांक क्रमांक, चेस्ट क्रमांक, उमेदवाराचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, प्रवर्ग, शिक्षण व 100 पैकी किती गुण मिळाले आहेत ते 100 पैकी 58, 57, 56, 56, 55 या प्रकारे यादी ही लागली होती। त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ होता। तरी आपल्याला जर ही यादी डाउनलोड करायची असल्यास मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तिथून आपण डाउनलोड करून पूर्ण यादी बघू शकतात। व पुढील ही व्हिडिओ जशी अपडेट येईल त्याबद्दल आपला पुढील व्हिडिओ लवकरच